नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत माईन मुळ्याचे बेनिफिट्स प्लस त्याचं लोणचं कसं बनवायचं आणि एकदम सायंटिफिक पद्धतीनं आपण त्याचं लोणचं कसं बनवू शकतो हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करायच्या आधी आपण सगळ्यात आधी बघूया की त्याचे बेनिफिट्स काय आहेत. आणि हे आपण हवेत नाही बोलणार आहे, तर हे एक वेबसाईट आहे जिथं बरेच इंटरनॅशनल स्टडीजचे रिझल्ट पब्लिश केले जातात, तर तुम्ही त्याच्यावर ट्रस्ट करू शकता. तर हा रिसर्च कशावर होतो? क्लिनिकल एफिकसी ऑफ कोलियस फोर्सकोली, जे त्याचं सायंटिफिक नाव आहे, ज्यालाच माकंडी आणि ह्याला आपण माईनमुळा म्हणतो. तर हे त्यांच्या लोकल लँग्वेजमधलं नाव आहे. मे बी कन्नडा असेल किंवा तमिळ असेल किंवा तेलुगू असेल, पण साऊथ इंडियन लँग्वेज आहे बऱ्यापैकी. आणि त्याच्यामध्ये माईनमुळ्याला मकंडी म्हणलं जातं. तर हे स्टडी त्यांनी 2 ग्रुपमध्ये केले होते. वन हॅज शोन बेटर रिझल्ट दॅन ग्रुप 2. आणि ते का किंवा कसं आणि प्रिपरेशनचे वेगवेगळे मेथड होते, ते काय होते ते आपण आता या व्हिडिओमध्ये बघूया. त्यांनी 2 ग्रुप बनवले होते आणि एका ग्रुपला त्यांनी घनवाटी दिली. घनवटी कॉन्सन्ट्रेटेड एक्स्ट्रॅक्ट असतो त्या मेडिसिनचा किंवा त्या फॉर्म्युलेशन असेल त्याचं, आणि दुसरं आहे चूर्ण टॅबलेट. तर आता चूर्ण टॅबलेट आणि घनवटीमध्ये फरक काय? तर चूर्ण टॅबलेटमध्ये पण एक्स्ट्रॅक्ट असतो, पण त्याच्यामध्ये ते टॅबलेट बनवायला काहीतरी एक्सिपियंट असतात. म्हणजे नॉर्मली टॅबलेट बनवताना त्याच्यात एक केमिकल इन्ग्रेडियंट असतो, ज्याला API म्हणलं जातं, ॲक्टिव्ह फार्मास्युटिकल इन्ग्रेडियंट, आणि त्याच्या अवतीभोवती पीठ असतं, सो दॅट गोळीत त्याचं औषधी यावं. तर त्या 2 ग्रुपमध्ये काय रिझल्ट आले आता आपण बघूया. ओव्हरऑल त्याचा BP वरती खूप चांगला उपयोग होतो असं त्यांनी म्हणलंय. आणि त्यांनी पुढं असं सांगतात की ग्रुप 1 ऑल्सो शोन एनकरेजिंग रिझल्ट्स ऑन रिनल फंक्शन बाय लोअरिंग ब्लड युरिया अँड सिरम क्रिएटिन लेवल. इम्प्रूव्ड HDL. HDL इज गुड कोलेस्ट्रॉल, हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन म्हणतात त्याला. आणि ग्रुप 1 मध्ये त्यांनी दाखवलंय किडनी फंक्शन चांगली झाली आहे, आणि ग्रुप 2 मध्ये सिरम कोलेस्ट्रॉल इम्प्रूव्ह व्हायला मदत झाली आहे. तर आता आपण माईनमुळ्याचं लोणचं करतो, आपण औषध म्हणून तर तो घेणार नाही, कारण आपल्याकडं एवढा अवेअरनेस नाही. बाहेरच्या देशात त्याला सप्लिमेंट वगैरे म्हणून घेतात लोक. आणि सिन्स म्हणजे सप्लिमेंट घेण्यापेक्षा नॅचरली खाणं बरोबर आहे. आणि त्याची एक टेस्ट पण बिटर असते किंवा टेस्ट त्याची चांगली नसती. आलं खाल्ल्यासारखं असतं ते. आणि आलं तर आपण जेवणात वापरतो, पण माईनमुळा वापरत नाही. तर मग ते कसं प्रिपरेशन करायला पाहिजे, काय करायला पाहिजे, सो दॅट तुम्हाला त्याचं जास्त सायंटिफिक बेनिफिट मिळेल. ह्याच्याच व्यतिरिक्त अजून पण सायंटिफिक बेनिफिट्स आहेत. ओबेसिटीमध्ये काम करतं, ऑप्थॅल्मिकमध्ये काम करतं, किडनीचं आपण बघितलं त्याच्यामध्ये काम करतं. तर ओव्हरऑल हेल्थ चांगली राहण्यासाठी काम करतं, डायजेशनमध्ये पण काम करतं ते. पण त्याचे स्टडीज असे प्रॉमिनंट अवेलेबल नाही, त्यामुळे मी हे इन्क्लूड केलं नाही. आयुर्वेदाचे खूप सारे लिटरेचर आहे, त्याच्यावर तुम्ही वाचू शकता. ह्या स्टडीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. सो तुम्ही तिथून हे पेज ट्रान्सलेट पण होतं, आणि कसं काय करायचं ट्रान्सलेट ते तुम्ही गुगल करून बघू शकता. तर आपण काय केलंय की जो माईनमुळा घेतलेला तो थोडे दिवस फ्रीजमध्ये ठेवला, सो दॅट तो डिहायड्रेट होईल किंवा त्याचं जो मॉइश्चर आहे तो कमी होईल. आणि त्याला व्यवस्थित धुवून घेतला. धुवून घेताना त्याची स्किन गेली तरी चालते, कारण आपल्याला मुळ्यातच इंटरेस्ट आहे. आणि स्किनवरती त्याच्या माती पण असू शकते किंवा माती असू शकते, आणि त्याला आपण भाजणार नाही किंवा बॉईल करणार नाही, त्यामुळे स्किन नसलेलंच चांगलं आहे. आता माईनमुळा बघा, आता आपण मधून व्यवस्थित कट करून घेतलं आहे, आणि त्याच्या आता आपण छोटे छोटे पीसेस करणार आहे. तर हे छोटे छोटे पीसेस किंवा मधून का फाडून घेणार आहे, तर त्याच्या रूट्समध्ये जायलम आणि फ्लोएम असे 2 स्टेम सिस्टम असतात. आता ते सायंटिफिक थोडक्यात सांगतो की ते जे मिनरल्स आणि वॉटर्स आहे ते ट्रान्सफर करायला मदत करतं. मग असं जर तुम्ही कट केलं, तर त्याचे जे वॉटर कॅरिंग कॅपॅसिटी आहे किंवा वॉटर बॉडीज आहेत ते एक्सपोज होणार आहे. आणि आपण जो त्याला मसाला लावणार आहे तो त्याच्यामध्ये चालला जाणार आहे. म्हणजे माईनमुळ्याची मुरायला पण मदत होणार आहे, आणि टेस्ट पण चांगली येणार आहे. आणि असं डायरेक्ट गोल कट न करता असं त्याला मधून कट करून केलात, तर त्याच्यामध्ये मसाले चांगले मुरले जाणार आहेत, आणि त्याला टेस्ट पण चांगली येणार आहे. तर असं आपण कट करून घेऊया. आणि जसं मगाशी सांगितलं, ह्याचे जे काही बॉडीज आहेत ते एक्सपोज होतील. आणि व्यवस्थित कट करून झाल्यानंतर आपण आता त्याच्या नेक्स्ट प्रिपरेशनसाठी सुरू करूया. बघू शकताय तुम्ही मधून कट केल्यानंतर ते कसं दिसतंय. आणि बऱ्यापैकी आपण असं कट करून घेणार आहे. आता मिरच्या आपण ॲड करणार आहे. तर मिरच्या कशासाठी? तर मिरच्या एक वेगळा टेस्ट प्रोफाईल देणार आहेत, कारण माईनमुळा हा कडवट असतो किंवा आल्यासारखा असतो फ्लेवरला, एक वेगळाच फ्लेवर असतो त्याचा. आणि त्याचं लोणचं बनवताना त्याच्यात जर मिरची टाकली, तर मिरचीला पण तो फ्लेवर येणार आहे. आणि तुम्हाला ते खायला लोणचं पण बरं वाटणार आहे. याच्यात तुम्ही लिंबू पिळू शकता, गूळ टाकू शकता गोड उत्पन्नासाठी, पण आपण फक्त मिरची टाकणार आहे आणि थोडंसं लिंबू पिळणार आहे. तर मिरच्या पण आपण बघा कशा व्यवस्थित कट करून घेतोय. आणि अशा का कट करायच्या? तर असा जर तुम्ही मिरची कट केली, तर मिरची जर किडली असेल तर ती तुम्हाला तिथंच लक्षात येणार आहे, आणि त्यावेळेस तुम्ही ती मिरची साईडला करू शकता. मिरच्या आता व्यवस्थित कट करून झाल्यात. एकदा आता आपण ह्याला टॉस करून घेऊ किंवा मिक्स करून घेऊ. आणि हे आता मिक्स याच्यासाठी म्हणजे मिरच्याची ज्या बिया आहेत त्या व्यवस्थित त्याच्यात डिस्पर्स होतील. आता थोडं ह्याच्यात मीठ घालूया. तुम्ही जेवणाला जेवढं मीठ घालता तेवढं. आणि हळद जास्त घालायला पाहिजे. हळद का जास्त घालायला पाहिजे? कारण हळदला अँटिसेप्टिक प्रॉपर्टीज असतात, आणि तुम्हाला जिथं कुठं नॅचरल किंवा ऑर्गॅनिक हळद मिळेल तिथून घ्या.
मार्केटची हळद घेणं शक्यतो टाळा, कारण ह्या हळदला कलर कमी असतो पण टेस्ट प्रोफाईल चांगली असते. कुर्क्युमिन म्हणून जो कंपाऊंड असतो तो चांगला असतो ह्याच्यात. आणि आता आपण फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी बडीशेप घेतली, मोहरी घेतली आणि जिरं घेतलं, थोडंसं हिंग घेतलं आणि हे सगळे आता आपण तेलात घालणार आहोत. तेल पण जास्त नाही घ्यायचं, 2 ते 3 चमचे घ्यायचं आहे आणि हे प्रिपरेशन आपलं जास्त दिवस राहावं यासाठी आपण कमीच तेल घेणार आहे. आणि तेल घेतल्यानंतर हे नारळाचं तेल आहे. नारळाच्या तेलात आता आपण हिंग घातलं. हिंग घातल्यानंतर आता त्याच्यात आपण बडीशेप, मोहरी आणि जिरे ॲड करूया. ह्या सगळ्यांना उकळायला किंवा ह्या सगळ्यांना फोडणी यायला ऑलमोस्ट सेम टाईम असतो, कारण हे कडेच आहेत. त्यामुळे ह्यांना पहिलं टाकूया. ते एक थोडेसे ब्राउनिश झाले किंवा त्यांना एक चॉकलेटीपणा आला की त्याच्यानंतर आपल्याकडे जो लोणचा मसाला आहे, तुम्ही कुठलाही मार्केटमध्ये अवेलेबल असलेला लोणचा मसाला आहे त्यासाठी वापरू शकता. त्याचा काही प्रॉब्लेम नाही. आता बघू शकता तुम्ही ह्याला थोडासा ब्राउनिश कलर यायला लागला. मग आता आपण त्याच्यात लोणचा मसाला ॲड करणार आहे. हा लोणचा मसाला किती आता 3 चमचे तेलाला 3 चमचे लोणचा मसाला घेतला सोबत जास्त पण ते लिक्विडी होणार नाही किंवा जास्त ते ओलं होणार नाही. आणि ह्याचं कारण असं की जास्त तेल असेल तर ते लवकर मुरतं आणि त्याला तार सुटायला चालू होते. म्हणून आपण कमीच ह्याच्यामध्ये तेल वापरलं. जसं जसं तुम्हाला लोणचं खायचं असेल तसं तसं तुम्ही त्याच्यात थोडं थोडं तेल ॲड करून, म्हणजे 1 वाटी लोणच्याला तुम्ही 2 वाटी तेल ॲड करून गरम करून त्याच्यात ॲड करायचं आणि मग ते लोणचं जास्त दिवस तुमचं टिकणार आहे. तो लोणचं आपलं आता व्यवस्थित भाजून झालं आहे. जे वाटीत राहिलं होतं ते थोडंसं चिटकलेलं ते मी आता व्यवस्थित भाजून घेणार आहे आणि हे भाजून झाल्यानंतर थोडा वेळ तुम्हाला ठेवायचं आहे गरम गरम. त्या माईनमुळ्यात टाकायचं नाही आहे, ज्याला आपण मीठ आणि हळद लावून ठेवलं आहे. मीठ आणि हळद लावून तुम्ही त्याला 1, 2, दीड, 2.5 तास कितीही वेळ ठेवू शकता. कॅमेरामॅनचं काम बघा कसं व्यवस्थित आहे. व्यवस्थित त्यांनी एक अँगल धरून व्हिडिओ शूट केला आहे आणि आजूबाजूला असलेले कंपोनंट्स पण आपल्याला दिसत आहेत. म्हणजे एक आय प्लीजिंग असा एक्सपिरियन्स मला तर वाटतोय. तुम्हाला कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. कॅमेरामन बघून हसायला लागला माझ्याकडे. आणि आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघू शकता जास्त तेल नाही आहे ह्यात, कारण आपण हे जास्त दिवस टिकवण्यासाठी कमी तेल घातलं आहे. आणि हा जो कॉन्सन्ट्रेट आहे त्याला बुरशी म्हणा किंवा तार सुटणे म्हणा होणार नाही. आणि जसं जसं आपल्याला खायला लागेल तसं तसं आपण त्याच्यात तेल ॲड करून घेणार आहोत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या व्हिडिओज किंवा असे व्हिडिओज बनवायला थोडंसं लिटरेचर रिव्ह्यू करायला लागते. म्हणजेच काय म्हणतात त्याला, सायंटिफिक पेपर वगैरे बरेच वाचायला लागतात. कुठं व्यवस्थित माहिती असेल ती काढायला लागते. आणि आपल्या इकडं जास्त रिसर्च होत नाही. आपल्याला बाय जनरेशन ही माहिती ट्रान्सफर केली जाते आणि ती चांगली असते नक्कीच. पण आजकाल सायंटिफिक युग झालं आहे आणि जे काही ऑथेंटिक असेल किंवा नॅचरल असेल त्याला लोकं हसतात किंवा दात काढतात काय सांगतो म्हणून. पण ही एक चांगली रेसिपी आहे आणि नक्कीच माईंडमुळे हा बेनिफिशियल आहे तुम्हाला. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रासोबत हा व्हिडिओ शेअर नक्की करा. धन्यवाद. असेच व्हिडिओ बघत राहायला चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वेगवेगळ्या टॉपिक्सवरती आपण व्हिडिओ बनवत असतो. आणि आज हा रेसिपीचा व्हिडिओ होता, जो आपला पारंपरिक रेसिपी आहे त्याच्याबद्दल हा व्हिडिओ होता. सो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर नमस्कार मित्रांनो,